या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। खासदार विनायक राऊत यांनी कोकण रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि जे दोन्ही मुद्दे मांडलेत ते दोन्ही मुद्दे कोकण रेल्वेच्या अधिकार क्षेत्रात येत नाहीत। त्यामुळे विनायक राऊत यांनी नौटंकीगिरी करणं सोडून द्यावं। विनायक राऊत हा चिल्लर माणूस आहे। जर तिकिटांचा काळाबाजार होत असेल तर कुठची एजन्सी काळाबाजार करते याचा पुरावा विनायक राऊतांनी द्यावा, असा टोला निलेश राणेंनी लगावला। संजय राऊत म्हणजे महाविकास आघाडीची गौतमी पाटील आहे। तिला बघायला लोकांना जसं आवडतं तसंच आपल्यालाही बघायला लोक चॅनल सुरू करतात असं राऊतांना वाटतं, पण त्यांचा हा गैरसमज दूर केला पाहिजे। गौतमी पाटीलला विनंती करेन, तुझं मेकअपचं सामान राऊतांना पाठवून दे असं सांगतानाच आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून हे महाविकास आघाडीच्या गौतमी पाटीलनं करू नये, अशी टीका भाजपचे आमदार निलेश राणेंनी केली आहे। भाजप नेते किरीट सोमय्या यांना सोशल मीडियावरून महिनाभरापूर्वी धमकी देण्यात आली होती। या प्रकरणाचा मुंबई पोलीस तपास करतात। धमकी देणाऱ्याला रत्नागिरी जवळच्या चांदेराई येथून मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय। गुलाम काझी असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे। यंदाच्या हंगामात मान्सून सर्वसाधारण असेल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केलाय। भारतीय हवामान खात्यानं नैऋत्य मान्सून बद्दलचा दुसरा दीर्घकालीन अंदाज जाहीर केला। त्यात असं म्हटलंय की जून ते सप्टेंबर या मोसमी पावसाच्या काळात भारतात दीर्घकालीन सरासरीच्या 96% पर्जन्यमान अपेक्षित आहे। जून ते सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात मान्सून सामान्य राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय। गौतमीमुळे पाटील नावाची बदनामी होत असल्याचा आरोप तिच्यावर केला जातोय। यावरून अभिनेते किरण माने यांनी फेसबुक पोस्ट करत गौतमीला पाठिंबा दिला। आम्हाला वाटते तसंच तू वागावंस, तसंच नाचावंस आणि आम्ही सांगतोय तेच नाव लावायचंस, असं दरडावू पाहणाऱ्यांना उंच उंच लांब उडवून लाव। आज तरी तू आमच्या ग्रामीण भागातल्या मनोरंजन क्षेत्रातली पाटलीण आहेस, रुबाबात नाच, बिनधास्त नाच, असं किरण माने म्हणाले। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।